नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी बाजरीचा ढेबरा ही एक गुजराती रेसिपी बघणार आहोत। तर आपल्याकडे थालीपीठ धपाटे जे बनवले जातात तर त्या चवीचे हे लागतात। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग या मस्त रेसिपीला सुरुवात करूयात। तर याच्यासाठी मी इथे 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेते आणि इथे मी मेथी घेतलेली आहे। तर मेथी मी निवडून स्वच्छ धुवून बारीक अशी कट करून घेतलेली आहे। तर मेथी आपल्याला 1.5 वाटी लागणार आहे। तर ही 1 वाटी मी मेथी आता टाकते आणि ही अर्धी वाटी। तर याच्यामध्येच आपण कोथिंबीर टाकूया। तर साधारण पाव कप मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे। एक मोठा चमचा तीळ टाकलेला आहे आणि इथे एक अर्धा चमचा मी ओवा हाताने थोडासा या पद्धतीने चोळून टाकते। आता गरम मसाला टाकूयात आपण अर्धा चमचा आणि अगदी चिमूटभर मी हिंग टाकलेली आहे। एक छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि अगदी अर्धा चमचा मी इथे जिरे टाकलेला आहे आणि मीठ चवीनुसार टाकलेला आहे। आता याच्यामध्ये आपण दही टाकूया। तर दही साधारण मोठे 2 चमचे किंवा आपल्याला पाव कप दही घ्यायचं आहे। तर इथे मी ही पेस्ट घेतलेली आहे। तर आलं, लसूण आणि मिरचीची ही पेस्ट आहे। तर 6-7 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा तुकडा आल्याचा आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेऊन मी वाटून घेतलेला आहे। तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकायचं आहे। तर इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि आता इथे मी लाल तिखट 1 चमचा टाकते। तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। आपण मिरची सुद्धा वापरलेली आहे आणि लाल तिखट तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। तर आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया। तर आधी आपण पीठ जे आहे या भाजीमध्ये छान व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजे त्यातील ओलसरपणा जो आहे त्यामध्ये आपल्याला कितपत पीठ भिजतं हे बघायचं आहे आणि मग नंतर गरजेनुसार पाणी टाकून आपण हे मळायचं आहे। तर हे मी छान चोळून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊया। तर हे मी थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ भिजवून घेते। तर हा छान घट्टसर असा आपला गोळा मळून झालेला आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा मळायचा आहे। तर हा गोळा मी मळून एक 5 मिनिटं ठेवून देते आणि मग 5 मिनिटांनंतर आपण बनवूयात। तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता याचे छोटे गोळे बनवून घेऊया। तर इथे मी अगदी छोट्या आकाराचे ढेबरा जे आहेत बनवणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे बनवू शकता। तर इथे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे लाटून घेऊया। तर इथे थोडंसं मी पीठ लावलेलं आहे। गव्हाचं पीठ लावून मी हे लाटून घेते। तर अगदी थोडंसं लाटल्यानंतर आपण याच्यावरून थोडंसं तीळ लावणार आहोत। तीळ लावून परत एकदा आपण लाटायचं आहे। तर याच्यामध्ये बाजरीचं पीठ आहे, तर त्याच्यामुळे याच्या ज्या कडा आहेत त्या चिरतात। तुम्ही अशाच ठेवल्या तर चालतील किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या झाकणाने किंवा डब्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने याचा गोल असा आकार काढून घेऊ शकता। तर खूप पातळ नाही करायचं आपल्याला, जाडसर पराठासारखंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे। तर याच पद्धतीने मी राहिलेले सर्व बनवून घेते। तुम्हाला याच्यापेक्षा मोठे ढेबरा जर बनवायचे असतील तर इथे बनवू शकता। तर हे मी सर्व बनवून घेतलेले आहेत। तुम्हाला हवं तर तुम्ही हे तळून घेऊ शकता किंवा मग भाजून घेऊ शकता। तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावर मी हे छान भाजून घेते। तर मी तूप लावून हे भाजून घेते, तुम्ही हवं तर तेल लावून भाजला तरीही चालेल। तर आपण दोन्ही साईडने व्यवस्थित तूप लावून हे छान भाजून घ्यायचे आहेत। तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे मी छोटे असे ढेबरा बनवलेले आहेत। तुम्ही हवं तर चपाती भाकरीच्या आकाराचे मोठे ढेबरा सुद्धा बनवू शकताय आणि तुमच्या आवडीनुसार हे तळू सुद्धा शकताय किंवा मग या पद्धतीने भाजून घेऊ शकताय। तर हे मी व्यवस्थित तूप लावून दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलेलं आहे। मीडियम गॅसवर आपल्याला हे छान भाजायचं आहे, छान खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे। तर हे भाजून झालेलं आहे आणि मस्त हे भाजलं गेलेलं आहे, ढेबरा आपला तयार आहे। तर आपण काढून घेऊया। तर अतिशय सुंदर लागतो हा, चवीला खूप मस्त लागतो। तर हा आपला झालेला आहे, काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व ढेबरा भाजून घेऊयात। तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक व शेअर करा।
तर सर्व ढेबरा आपण याच पद्धतीने दोन्ही साईडनी तूप लावून खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर अतिशय खुसखुशीत आणि खमंग लागतात हे चवीला. तर हे सर्व ढेबरा मी बनवून घेतलेले आहेत आणि इथे मी सर्व केलेलं आहे. तर हे ढेबरा तुम्ही दही आणि लोणचं किंवा कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकताय किंवा मग संध्याकाळच्या चहासाठी मस्त असा हा ऑप्शन आहे. तर जरूर करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.